नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सालीवाली मुगाच्या डाळीची हॉटेलसारखी डाळ फ्राय बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा 1 वाटी सालीवाली मुगाची डाळ घेतलेली आहे. टोप घेतलाय, त्यामध्ये डाळ टाकून घेऊया आणि हिला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ चोळून द्यायची. तुम्ही अशा पद्धत बी करू शकता की डाळ एक 10 ते 15 मिनिटं पाण्यामध्ये धुवून स्वच्छ भिजत घातली तरी चालेल, किंवा अशी जरी कुकरला लावली तरी पण चालते. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी ओतूया आणि ही कुकरला मी मीडियम गॅसवर 4 शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरमधनं बघा शिजवून घेतलेली आणि खाली काढून घेतलेली, एकदम गाळ शिजली बघा. त्यात पाणी टाकायचं आणि ह्याला फिरक्यानं थोडीशी घुटून घ्यायची. अशा पद्धतीमध्ये घुटून घेतलेले आहे, जास्त बारीक नाही करायची. टोप गरम करत ठेवलाय, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. 1 चमचा तेल टाकायचं आणि आपल्याला ह्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकायचे. तुपाऐवजी तुम्ही बटर जरी टाकला तरी पण चालेल, चवीला 1 नंबर लागते. तेल आणि तूप गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे मोहरी चांगलं तडतडलं की 2 चिमूट हिंग पावडर, कढीपत्ता आणि 2 सुक्या लाल मिरच्या, थोडीशी हळद आणि कांदा आपण ह्याच्यामध्ये उभा कापलेला आहे बघा. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा अशा पद्धतीत भाजलेला आहे. ह्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा लसूण आलं आहे बघा, कुटून घेतलेला आहे. 10-12 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि अर्धा इंच आलं आहे. आता ह्याच्याबरोबर हा कांदा पण चांगला भाजला. तर ह्याच्यामध्ये आपण 1 मोठ्या आकाराचं टमाटर एकदम बारीक कापलेलं आहे बघा. मोठं कापलं तरी चालेल. ह्याच्याबरोबर आता भाजलं की नाही ती पण बारीक सॉफ्ट होईल. भाजून झालेलं आहे बघा, सगळं सॉफ्ट असं झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मिरची पावडर आहे बघा, 1 चमचा टाकली. तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त करू शकता, कारण आपण लाल सुकी मिरची टाकलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, त्याच्यामुळे काय होतं चव छान येते. आता ह्याच्यामध्ये आपण ही डाळ गुठलेली आहे बघा, अशा पद्धतीत ती टाकून घेऊया. ह्या डाळीमध्ये जर तुम्हाला पाहिजे असलं तर 1 चमचा तुरीची डाळ टाकली तरी पण चालेल, शिजवताना टाकायची. डाळ पहिली 10 मिनिटं भिजत घातली तरी पण चालते. आता ह्यात अजून थोडंसं आपण पाणी टाकूया आणि गॅस आपला बघा मीडियम आहे, मीडियम गॅसवर केलं होतं. आता हे चांगलं उकळून देऊया. डाळ बघा उकळलेली आहे, अशा पद्धतीत झालेली आहे बघा. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. मी देठा सकट घेतलेली आहे, म्हणजे त्यांना काय होतं चव छान येते 1 नंबर. आता 1-2 मिनिटं आपण ना बारीक गॅसवर उकळून देऊया. चांगलं 2 मिनिटं बघा, चांगलं उकळलेलं आहे बघा, किती मस्त असं झालेलं आहे. अशा पद्धतीत करून बघा, 1 नंबर चवीला लागते. रेसिपी बघितली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.